भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. आपल्या गावातल्या शेतकऱ्याचा बैल स्वामींशी मनुष्यवाणीत बोलला आणि त्याने स्वामी चरणांशी आपल्या सर्व भक्तिभावना प्रकट केल्या. तेव्हा स्वामींनी त्याला जवळ घेतले आणि त्याला त्याचा पूर्वजन्म सांगितला. मोक्षक्षण जवळ आल्याचे सांगितले. ही बातमी गावभर पसरली. अवघ्या पंचक्रोशीला कळली आणि लोक भक्तिभावनेने स्वामींभोवती गोळा झाले. त्यांची पूजा करू लागले. श्री दत्तात्रेय स्वामींच्या रूपात मंगळवेढ्यापाशी प्रकट झाले आहेत ही बातमी सर्वत्र पसरली. मंगळवेढ्याचे लोक स्वामींना गावात चला असा आग्रह करीत होते. स्वामींनी त्यांना सांगितले, वेळ झाली की मी येईन. मंगळवेढ्याच्या वाटेवर स्वामी औदुंबराखाली थांबले आहेत. या पाठीमागे काही कारणे असतील अशी भक्तांनी स्वतःशी समजूत करून घेतली. लोक मात्र पहाटेपासून स्वामींभोवती फेर धरू लागले. स्वामींना प्रदक्षिणा घालू लागले, पूजा करू लागले. तो शेतकरी शेतावर जाताना आणि घरी परतताना स्वामींपाशी थांबायचा. त्याचा बैल तर स्वामींभोवती 21 प्रदक्षिणा घालायचा. स्वामींपुढे आपले पुढले 2 पाय खाली वाकवत माथा झुकवायचा. मनुष्यवाणीत बोलायचा, स्वामी तुमची कृपा असू दे. बैलाच्या मुखातून शब्द प्रकट होतात. ह्याचे सर्वांनाच आश्चर्य वाटायचे. शेतकरी तर स्वामी दर्शनासाठी व्याकुळ व्हायचा. दिवसभर शेतावर राबायचा, परंतु लक्ष स्वामींकडे केंद्रित झालेले असायचे. स्वामींना हे सारे अंतर्ज्ञानाने कळायचे. त्या वर्षी शेतकऱ्याच्या शेतात धान्याच्या राशी पडल्या. इतके पीक कधीच आले नव्हते. बैलाचा मोक्षक्षण जवळ आला होता. त्या दिवशी संध्याकाळी शेतावरून परतताना शेतकरी आणि बैल स्वामींपाशी आले. बैलाने 21 प्रदक्षिणा घातल्या. आश्चर्य म्हणजे बैल तेजपुंज होत गेला. 21वी प्रदक्षिणा संपली. बैलाने पुढले पाय स्वामीं चरणांशी ठेवून माथा टेकवला आणि एकदम घुमू लागला. स्वामींनी आपला उजवा हात बैलाच्या कपाळावर ठेवला आणि म्हटले, वृषभा तू मुक्त झालास. त्या क्षणी तो बैल स्वामी चरणाशी कोसळला आणि गतप्राण झाला. बैलाच्या शरीरातून एक ज्योत बाहेर पडली. क्षणभर स्वामींपाशी रेंगाळली आणि आकाशाच्या दिशेने निघून गेली. ते अभूतपूर्व दृश्य पाहून लोकांनी स्वामींचा जय जयकार केला. स्वामींनी स्वतः खड्डा खणून बैलाला मूठ माती दिली. तेव्हा लोकांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.